आहेत ही साफ ही बाब प्रत्येक संघाने लक्षात घ्यायची आहे. हा सामना झाल्यानंतर जो या फेरीतील पहिल्या फेरीतील अंतिम सामना जो असेल एमसीसी स्पोर्ट्स कासारडोली आणि त्यांचा प्रतिस्पर्धी संघ जो आहे सतीआई स्पोर्ट्स मोगरपाडा, सतीआई स्पोर्ट्स मोगरपाडा आणि एमसीसी स्पोर्ट्स कासारडोली दोन्ही संघांनी त्वरित आमचे मनोज मडवी यांच्याशी संपर्क साधायचा आहे. आपले गणवेश आपण स्वीकारायचे आहे, ऑरेंज कॅप स्वीकारायची, प्लेइंग इलेव्हनची लिस्ट घेऊन जायची आहे आणि ती अद्ययावत करून भरून कृपया आमच्या कॉमेंट्रेटर बॉक्समध्ये आणून द्यायची आहे. ओव्हर टू बंटी देसाई. हॅलो हॅलो वळूया पुन्हा मैदानाकडे. दोन्ही पोलीस दलातील कापरवाडी पोलिस आणि कासारवाडी पोलिसांच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचा अभिनंदन. आपण इथे आलात खेळावरचं प्रेम आणि आपली सर्वात महत्वाचं काम करत असताना सुद्धा आपण खेळावर जे प्रेम दाखवलं त्याबद्दल आपलं हार्दिक हार्दिक अभिनंदन. वळूया सामन्याकडे. पहिल्या षटकातील तिसरा चेंडूची सांगता झालेली आहे आणि धावसंख्या धावपळकर एक, बिनबाद एक. गोलंदाज वेगाने निघतोय. आखूट टप्प्यात चेंडू बॅकफुटला जाऊन कट करण्याचा प्रयत्न. हवेत चेंडू कव्हरच्या क्षेत्रात टिपला जातोय. पहिला धक्का संघाला. चौथ्या चेंडूवर पहिला, पाचव्या चेंडूवर पहिला धक्का मिळतोय. धावसंख्या धावपळकर दोन, एक गडी बाद. पंचांचा इशारा फलंदाजांनी त्वरित आत यावं, एक वेळ आपण धावत आत जावं आणि आरामात परत यावं असं मी म्हणतो, पण धावत जरा जावं. धन्यवाद. आजच्या दिवसात कासारवाडी विभागातील जी गुणवत्ता आहे, जे टॅलेंट आहे या मुलांमध्ये, ते टॅलेंट कुठल्या टीममध्ये आहे हे आज कळेल. त्यासाठी या विभागातील तरुणांचं खरं कौतुक केलं पाहिजे. 11 टीम या विभागातून तयार झाल्यात. गोलंदाज अनिल, पहिला पारितोषिक चालू आहे. अनिल 15-20 पावलांचा रनअप, राईट आर्म मधोगेट मारा करतोय. यावेळी चांगला चेंडू, फुल लँड डिलिव्हरी. आणि यावेळी जर यष्टीरक्षकांनी चेंडू बरोबर यष्ट्यांवर लागला असता तर मग फलंदाज 9-11 झाला असता. खेळता खेळता बराच पुढे आला, पदलीचा वापर केला, फुटवर्कचा वापर केला, परंतु निर्धाव चेंडू आणि षटक पूर्ण. फार सुंदर षटक, महागाईच्या जमान्यातलं म्हटलं तर सर्वात स्वस्त षटक. यामध्ये दोनच धावा खर्च केल्यात आणि एक गडी बाद करण्यामध्ये यशस्वी ठरतोय तो गोलंदाज अनिल. प्लीज जरा वेळ घेऊ नका चर्चेमध्ये, प्लीज. ताबडतोब आपण रणनीती आखायची ती आपल्या पॅव्हिलियनमध्ये, आपल्या डगआउटमध्ये आखावी, त्यानंतर त्याच्यावर अंमलबजावणी हे मैदानावर करावी. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक आपापल्या जागेवर जात आहेत. दुसरं षटक प्रगतीपथावर. बराच विचारांती दुसरं षटक कोणाला द्यावं याचा विचार विनिमय झाल्यावर दुसरं षटक सोपवण्यात येत आहे. तो गोलंदाज आहे भावेश. चार षटक, मर्यादित षटकांचे सामने, 24 चेंडूंचा सामना. याच्यात प्रत्येक गोष्ट गणली जाईल, प्रत्येक गोष्ट म्हणजे प्रत्येक चेंडू गणला जाईल, प्रत्येक धाव गणली जाईल. त्यामुळे हा सामना आठीतठीचा. आज बरेच फेरबदल पाहायला मिळालेत. आजचा हा पाचवा दिवस या स्पर्धेचा रणजित स्मृती चषक 2019 ठाणे शहर उपनगर वसई पालघर येथील नामांकित 50 संघांचा सहभाग असलेली ठाणे जिल्ह्याचा वर्ल्ड कप म्हटलं जातं याला. मानाची अभिमानाची स्वाभिमानाची स्पर्धा म्हणजेच रणजित स्मृती चषक. योगेश सामोर जातोय, त्याला जोडीला आहे नॉनस्टॉक रेंडला. निलेश गोलंदाज योगेश, फलंदाज योगेश, योगेश टू योगेश, भावेश माफ करा, निलेश राऊत यांना रुपेश राऊत यांच्याकडनं प्रत्येक षटकाराला 500 रुपयांचं पारितोषिक घोषित झालंय. आज कोण म्हणतं, मी वारंवार म्हणतो महाराष्ट्रात दुष्काळ आहे, इथे तर पैशाचा पाऊस पडतोय. बघूया
गोलंदाज भावेश योगेशाला दूर पल्ल्याचा रनअप हा चेंडू आखूट टप्प्याचा उसळी घेतोय चेंडू फलजी कड लागते आणि फलंदाज स्वतःच माघारी फिरतोय दॅट्स अ रिअल स्पोर्टिंग स्पिरिट आणि हा गडीबाद उसळी घेतोय गोलंदाज खांद्याचा ताकदीचा उपयोग करतोय हा टेनिकचा चेंडू आहे जेवणी सपाट खेळपट्टी आहे थोड्या थोड्या खेळपट्टीत भेगा जरूर आहेत परंतु त्या रुंद झालेल्या भेगा नाही आहेत परंतु यावेळी चेंडू आपटला आणि उसळला फलंदाजांनी कट करण्याचा प्रयत्न चेंडू फळीची वरची कट घेऊन यशकच्या हातात चेंडू आरामात सोपवला जातोय आणि त्याचबरोबर दुसरा धक्का दोन गडीबाद दोन धावा शाश्वत सुरुवात बिलकुल म्हणता येणार नाही गोलंदाज भावेश हा चेंडू सुंदर चेंडू गुल्लास पाठवला चेंडू येतोय आणि दुसरा धक्का लागोपाठ आणि फलंदाज माघारी फलंदाज पंचांकडे बघतोय आणि माघारी परततोय तिसरा धक्का आहे बरोबरच हा हवे चेंडू थोडासा कवरच्या दिशेला येतोय दोन धावा निश्चित परंतु दंड लागण्यात आला फलंदाज थोडा समंजस परिस्थितीत नव्हता त्यामुळे लवकर तो बाहेर पडला आणि त्यामुळेच हा दंड लावण्यात आलाय फिंटेजेस लागली होती मगाशी फलंदाज सुद्धा कळलं नव्हतं गोलंदाज भावेश हा चेंडू उंच फटका चुकलेला फटका झेल होतोय निश्चित आणि हा चौथा धक्का चार गडीबाद चार धावा हात निघतोय उजव्याची वळण गुडलाईन स्पॉटवर डिलिव्हरी करतोय चेंडू आणि वेगात भन्नाट निघतोय फलंदाज जागेवरून कट करायच्या प्रयत्नात चुकते आहेत यशकच्या हातात चेंडू सुखरूप निर्धाव चेंडू धाव संख्या स्थिरावलेली मंदावलेली रोडावलेली चार धावा चार गडीबाद दुसऱ्या षटकातला शेवटचा चेंडू घेऊन येतोय गोलंदाज फार अप्रतिम षटक आतापर्यंत तरी भावेशाचं हा चेंडू पुन्हा एकदा फुल अँड डिलिव्हरी उंच खेळतायत डीप विकेट चालो केवळ अप्रतिम षटकार
निलेश राउत नॉट आउट आहे, सात धावांवर चार चेंडूंचा सामना केलाय. योगेश गवळी बाद केलाय, भावेश यांनी शून्यवर बाद झाला, एक चेंडूचा सामना केलाय. सुमित शिंगे यालाही एक चेंडूचा सामना केलाय, खातं उघडलं नाही. भावेश याला गडी बाद करण्यात यश मिळालं. आणि तिसरा राहुल पाल कॉट अँड बोल भावेश, पुन्हा दोन चेंडू दोन धावा. भावेशाचं अप्रतिम षटक, या षटकात त्यांनी तीन गडी बाद करण्यात यश मिळवलं आहे. आणि संघाला अक्षरशः त्यांनी आता फार मोठ्या संकटातून वाचवलंय. चार षटकांच्या सामन्यामध्ये फलंदाज कधी तुटून पडेल हे सांगता येत नाही, कारण कुठलाही संघ लेचा पेचा नसतोच. 1-11 बॅट प्रत्येक संघ घेऊन चालतो, म्हणजे 1-11 हे जे खेळाडू आहेत ते फलंदाज करतात करतात करतातच. असा क्वचित फलंदाज मिळेल ज्याला मोठे फटके खेळता येत नाहीत. परंतु दोन षटकात जर चार गडी बाद झाले तर मग समजायचं का आता होणार ते काय, येणारे दोन षटक आता काय वाढलंय ताटामध्ये ते बघूया. गोलंदाजची धुरा सांभाळतोय गोलंदाज गोपाल, आता तरी वर्चस्व लागतोय गोलंदाजी करणारा संघ राजाबाई स्पोर्ट्स क्लब कोळीवाडा. फार सुंदर आक्रमण त्यांचं, क्षेत्रक्षकांची चांगली साथ, आता क्षेत्रक्षण फैलावण्यात आलंय. गोलंदाज आपल्या मार्गावर, हा चेंडू फुल लेन डिलिव्हरी, फलंदाज फ्रंट फुट लावून चेंडूला उंचावरून धाडतायत त्या डीप लॉंग ऑफच्या क्षेत्रामध्ये आणि हा चौकार. पुढ्यात टाकलेला चेंडू फुल लेन डिलिव्हरी, फलंदाज जास्त काही करत नाही, चेंडूच्या लाईन मध्ये येतोय, रेषेमध्ये येतोय आणि चेंडू फळीच्या मधोमध घेऊन चेंडूला धाडतोय. तो लॉंग ऑफ आणि मिड ऑफच्या डीप लॉंग ऑफ आणि डीप एक्स्ट्रा कव्हरच्या मधून चार धावांसाठी. कौतुक केलं माझ्या फलंदाजांचं, टायमिंग चांगलं, प्लेसमेंट त्यापेक्षाही सुंदर. हा चांगला फटका, म्हणतात ना पदरात पडलं पवित्र झालं, पुढ्यात टाकलं खूप लांब मारलं. गोलंदाज आपल्या मार्गावर, हा पुन्हा एकदा फुल लेन डिलिव्हरी, यावेळी मिस्ट्रोक, क्षेत्रक्षक वेगाने चेंडू खाली होतोय. अप्रतिम प्रयत्न, सुंदर प्रयत्न, झेल तर झाला नाही परंतु इफेक्ट काय होता, इफेक्ट काही असो प्रयत्नाची परमिशन म्हणतात ते बरोबर आहे. चांगला प्रयत्न, कमीत कमी 30 पावलं तो आपल्या डाव्या बाजूला धावत चेंडूवर नजर ठेवत धावत होता, परंतु चांगला अटोकाट प्रयत्न केला झेल घेण्याचा. दॅट्स अ नाईस इफर्ट असं म्हटलं तरी वावगं नाही. धावसंख्येत भर, दोन धावांची धावसंख्या वाढते, धावसंख्या 16. गोलंदाज गोपाल पुन्हा एकदा, यावेळी पुन्हा एकदा फुल्लर लेन डिलिव्हरी, फलंदाज जागेवरच चेंडूला तटवतोय. जमीन लगत फटका मिडॉनच्या क्षेत्रामध्ये, डीप मिडॉनवरनं जिथपर्यंत क्षेत्ररक्षक येतोय, दोन धावा निश्चित. चांगली सामंजस्य दोन्ही फलंदाजांमध्ये, चांगली चपळ धाव आणि दोन धावांनी धावसंख्या वाढते. धावसंख्या 18 धावा, चार गडीवर. आता कुठे आकार यायला लागलाय, आकार धावसंख्येला. दोन षटकानंतर चार गडी बाद चार धावा, अशा खराब परिस्थितीतून संघ उभारी घेतोय. गोलंदाज गोपाल क्षेत्रक्षण न्यायतोय, तयारी करतोय आपल्या मार्गावर. दाते पदरा पालनचरण पुन्हा एकदा राईट आर्म मधुकेट मारा करतोय. यावेळी थोडा गुल्लेन स्पॉटवर वेगाने येणार चेंडू डावेष्टीवरचा, फलंदाजांनी चेंडूला खेळलाय तो फाईन लेगच्या क्षेत्रामध्ये, परंतु स्क्वेअर लेगच्या तिथे चेंडू अडवला जातोय. एकच धाव मिळेल, वेगाने क्षेत्र चेंडूवर येतोय. हे पाहिल्यावर फलंदाजांनी पुन्हा आपला मनोदय जो होता दुसरी धाव्याचा तो तसाच ठेवला, पायक्रीजमध्ये खेचले, एकाद्वार समाधान. धावसंख्या वाढते, धावसंख्या धावलकावर 19 धावा, कमीत कमी 40 धावा तरी धावफलकावर लागल्या पाहिजेत या दुपारच्या सत्रामध्ये. ऊन तसं तापलंच आहे आणि मॅच तशी पण तापणारच आहे. दोन्ही नामवंत संघ, अनुभवी संघ, शेंडोबा स्पोर्ट्स क्लब कासरवडवलीचा संघ, हा संघसुद्धा या विभागातला दादा संघ आहे. बघूया कशी लढत देतोय यापुढील मुवमेंटमध्ये. गोलंदाज गोपाळ, हा गुडलाईन स्पॉटवरचा चेंडू, चांगला चेंडू खेळताय तो स्क्वेअरच्या दिशेला, वेगाने धाव पूर्ण करतात आणि थर्ड अंपायर चा आता इथे पुकारा करण्यात आलाय. पाहूया हा धावचित आहे की नाही.
थर्ड एम्पायर इन एक्शन नाउ. हेलो चेक. चलिए दर्शकों के बीच में हम यहाँ पर मौजूद हैं और जरूर दर्शकों में यहाँ पर ऐसा लग रहा है कि रात के वक्त पुलिस की रेड घिरी और सभी के सभी भाग रहे हैं यहाँ से. ओवर टू कमेंट्री बॉक्स. क्या बात है शहजाद, निघून गेले पोलीस आता. ये थर्ड एम्पायर निहाळत आहे, डीआरएस मागवण्यात आलाय आणि हा फलंदाज बिल्कुल चार चार वेळा ऍक्शन रिप्ले बघितली जाते. थँक्यू. या हमारे साथ एक प्लेयर मौजूद है, उनसे हम जरूर बात करें. दैट्स नॉट आउट. बिल्कुल यहाँ पर नॉट आउट का इशारा थर्ड अंपायर का आया है, लेकिन दर्शक भी हमारे साथ जुड़े हैं और उनसे भी हम बातचीत करें. क्या लगता है आपकी टीम किस तरीके का परफॉर्मेंस कर रही है? बहुत अच्छा. क्या बात है, कितने चांस है इस ट्रॉफी के लिए? अभी जाने का है टॉप सिक्स में. टॉप सिक्स में, क्या बात है, एक नंबर. ओवर टू कॉमेंट्री बॉक्स. थैंक यू. आता डीआरएस मागवण्यात आला होता, डायरेक्ट रिव्हील सिस्टीम याला म्हटलं जातं. गोलंदाज गोपाळ पुन्हा एकदा, हा चांगला चेंडू उंच चेंडूबॉलची कड लागून चेंडू जातो डी थर्ड मॅनच्या दिशेला, शतकी वेगाने चेंडूच्या मागे, परंतु तोकडा प्रयत्न आणि चेंडू सीमापार. धावा निघाल्यात माफ करा, पण नक्कीच मागडे षटक. आता या शेवटच्या षटकात जर 10-12 धावा आल्या तरी हा संघ लढत देण्या योग्य धावसंख्या उभारेल एवढं निश्चित. शेंडोबा स्पोर्ट्स क्लब कासार वळवली हा संघ काही लेचा पेचा संघ नाही आहे, उठून लढणारा संघ आहे. ही मुलं जी आहेत ही तळफेनी खेळणारी, आणि समोरचा संघ सुद्धा तरुणांचा संघ आहे, लढवय्या संघ आहे, अनुभवाने परिपूर्ण आहे. चांगली लढत बघायला मिळेल, दर्शकांचं मनोरंजन नक्कीच. शेवटचा षटक घेऊन येतो गोलंदाज प्रसाद. हो, वेगवान चेंडू, 4-5 पावलांचा रन अप आणि वेगवान चेंडू पंचांकडे दाद मागण्यात आली, परंतु नक्कीच तो चेंडू उद्याच्या बराच बाहेरचा आणि सफलून खेळण्याचा प्रयत्न यावेळी फलंदाजांचा दिसतोय. आजकालच्या टेनिसच्या खेळामध्ये आपण बघतो सफल होतात फलंदाज ऑफ साईडच्या बाहेर, लेग साईडच्या बाहेर. दिवाळीला जसे नवीन नवीन फटाके आलेत ना, तसे जे नवीन नवीन स्ट्रोक बनतात, जे स्ट्रोक कधीही कॉपीबुक क्रिकेटमध्ये लिहिले नाही आहेत, पूर धावा धावा असतात, कशाही आल्या तरी वेलकम असतात. गोलंदाज पुन्हा एकदा, हा वेगवान चेंडू, सुंदर वेगवान चेंडू आणि धावचीचा संभव दोन्ही बाजूला, आणि हा ओव्हर थ्रोची सुद्धा धाव मिळते का बघूया. एक धाव अक्षरशः तोंडातून घास काढल्यासारखी घेतली आहे. यशी हातात चेंडू होता आणि एक धाव, क्या बात है. यशीर्षक लांब उभा नाही आहे, पण तरी सुद्धा त्याच्या हातातून ही धाव घेतली, चोरली म्हटलं तरी चालेल. काय चपळ धाव आहे. डोळ्यात वाच माझ्या तू गीत भावानांचे असं एक म्हटलं जातं, डोळ्यातच इशारे केले जातात. आखोई आखो में इशारा हो गया और एक रन लेने का सहारा हो गया. ये सहारा बहुत खतरनाक था, हालांकि रिस्की रन था, जोखिम भरी धाव होती, परंतु सफल. गोलंदाज प्रसाद पुन्हा एकदा उंच फटका, टाइम केलाय फटक्याला, फक्त टाइमच केलाय आणि क्षेत्ररक्षण जेल घेतलाय फलंदाजाला. टाटा बाय बाय. हॅलो, थँक्यू. हमारे साथ यहाँ पर एक और दर्शक है, बिल्कुल मैं उनसे रिक्वेस्ट करूंगा थोड़ा आगे आ जाए प्लीज. बिल्कुल, इस वक्त दोनों ही बेहतरीन टीमें खेल रही हैं, किसे आप सपोर्ट कर रहे हैं? ऍक्च्युअली मी सपोर्ट करायला आलो होतो रणजित स्पोर्ट्सला, पण ते हरल्यामुळे असं टाइमपास करून बसलोय मी इथे. बिलकुल, रणजित स्पोर्ट्स को आप यहाँ पर
सपोर्ट करने आए थे, लेकिन इस ग्राउंड पर इस टूर्नामेंट में बेहतरीन परफॉर्मेंस नहीं कर पाई है ये टीम, लेकिन चलिए आने वाले टूर्नामेंट्स में शायद उनका और भी बेहतर परफॉर्मेंस होगा जरूर। ओवर टू कमेंट्री बॉक्स। थैंक यू शहजाद। अब आता इथे पाचवा गडी बाद झाला आहे, धावसंख्या धावलकावर दिसते ती फक्त 25 धावा। हा पुन्हा एकदा वेगवान चेंडू, यावेळी धावचीचा संभव आणि बाद फलंदाज निश्चितच। होते हे बघणं करंदाजाचं कर्तव्यच आहे आणि खार सुंदर चांगलं क्रिकेट खेळताय तुम्ही, वेल डन गाईज। धावसंख्या धावलकावर 25, 6 गडी बाद, 2 चेंडूंचा खेळ शिल्लक। गोलंदाज काय गोलंदाजी करतोय प्रसाद, 4-5 पावलांचा रनअप आहे, परंतु खांद्यातली ताकद आणि तो वेग भन्नाट गतिमान। आकुट्यामध्ये चेंडू दिसलाच नाही फलंदाजांना, पूल करताना काय स्पीड आहे या गोलंदाजाकडे, तेज तर्रार गोलंदाज। काय अप्रतिम षटक आतापर्यंत टाकले जाते प्रसाद कडनं, अक्रॉस येतात प्रसाद, त्यांचा हात बघितला डिलिव्हरी हँड तर तो अक्रॉस येतो, त्यामुळे फलंदाजांना कळत नाही चेंडू कुठून निघतोय। हा अप्रतिम स्ट्रोक, फक्त टाइम केलाय आणि हा षटकार वेगाचा फायदा घेतलाय चेंडूचा आणि फक्त त्याला टाइम केलाय चेंडूला डीप लॉंगांच्या वळणं षटकारांनी सांगता केली आहे 4 षटकांची आणि धावसंख्या धावपळकावर आली आहे ती दिसते, दर्शवते ती 31 धावा, 32 धावांचं आव्हान, माफ करा टार्गेट 30 धावा, 31 धावांचं आव्हान आहे, 30 आहे माफ करा, आपण परत चेक करूया स्कोर काय तो। हो 2 धावांचा दंड आहे त्यांच्याकडे, त्यामुळे 31 मधून 2 मायनस 29 म्हणजे 30 धावांचं आव्हान। 4 षटकात 24 चेंडूत 30 धावा करायचे आहेत, बघूया काय घडेल, कसं होईल पुढे, काय घडणार आहे। ओ टू द डीजे ब्रेक। यानंतर होणाऱ्या सामन्याचा नाणेफेक केली जाईल, मी विनंती करीन दोन्ही संघांना। एमसीसी वळवली, एमसीसी कॅप्टन आना है और सत्याई स्पोर्ट्स कॅप्टन आइए, प्लीज बी फास्ट गाइज, टाइम नहीं है, इनिंग की समाप्ति के बाद हम टॉस की प्रक्रिया पूरी करते हैं, तो मैं रिक्वेस्ट करूंगा दोनों ही टीम के कैप्टन आना है आपको। शैलेश भोईर सर आइए, आपके शुभ बातों से टॉस की प्रक्रिया यहाँ पर हम पूरी करेंगे।
धन्यवाद पुन्हा एकदा तमाम क्रिकेट रसिकांचं हार्दिक असं स्वागत. ठाण्यातील मानाची क्रिकेटची स्पर्धा, ठाण्यातील सर्वाधिक मोठा क्रिकेटचा उत्सव आपण पाहतोय. पाचवा पर्व आहे या स्पर्धेचा, रणजित स्मृती चषक 2019. थँक्यू सो मच. यहां पर टॉस की प्रक्रिया पूरी करेंगे. टॉस एक तरफ है रणजित फाउंडेशन, एक तरफ है रणजित चषक. तो आपको सिलेक्ट करना है कौन कौन देना चाहेगा. सतीय स्पोर्ट्स के कैप्टन कॉल देना चाहेंगे. सर कॉइन को टॉस करना है. फाउंडेशन का कॉल दिया है. यहाँ पर जो नन्हे मुन्ने बच्चे थे उनके पैरों पर ये टॉस टकराता हुआ नजर आया, इसलिए फिर से एक बार वापस से टॉस की प्रक्रिया पूरी करेंगे. फाउंडेशन का कॉल दिया है. इस वक्त चषक आया है. टॉस जीता है एमसीसी के कैप्टन ने. टॉस जीतने के बाद पहले आप क्या करना चाहेंगे? 17 रन लेना चाहेंगे हम. फील्डिंग करने का निर्णय लिया है. ऑपोजिट टीम काफी स्ट्रॉन्ग मानी जा रही है. कितने रनों पर रोकने की कोशिश होगी? 35 की 40 दावों पर प्रयत्न करूंगी. 35 से 40 के आसपास आप रोकने की कोशिश करेंगे. कौन से ऐसे दिग्गज गेंदबाज है जिनका इस्तेमाल करोगे आप? संदेश है, बॉबी है, कुणाल है. बिल्कुल, ये 4 गेंदबाज है और बेहतरीन टूर्नामेंट है ये. ट्रॉफी पर आपकी निगाह है? बहुत ज्यादा ही है, क्योंकि ये ठाणा का वर्ल्ड कप माना जाता है. जिस तरीके से आपके टीम के सुशांत मुकादम ने कहा था कि ये ट्रॉफी मुझे जरूर जीतनी है, उसके बाद मैं स्पीच दूंगा. लेकिन कितनी मेहनत करोगे इस ट्रॉफी को पाने के लिए? पूरा जीत तोड़ के मेहनत करने वाले हम. बिल्कुल, तो बिल्कुल आयोजन और नियोजन के बारे में जरूर आपसे जानना चाहेंगे. कैसा लग रहा है आयोजन और नियोजन सीजन 5 का? बहुत ही खूबसूरत है नियोजन आयोजन, उसमें कुछ ये नहीं है. थैंक यू सो मच, आपसे बात करके अच्छा लगा. अब चलते हैं यहाँ पर सतिया स्पोर्ट्स के कैप्टन, उनके पास हम जरूर जाएंगे. अगर आप टॉस जीतते तो आप क्या करते? फील्डिंग. इस वक्त तो बल्लेबाजी आई है, इस समय कितने रन बनाने की कोशिश होगी? 50 से 60. 50 से 60. कौन से ऐसे बैट्समैन हैं जिन पर आपको भरोसा है कि ये इतने ज्यादा रन बना सकते हैं? विनायक है, नरेन है, दिनेश है. बिल्कुल, एक टफ मैच देखने मिलेगा जरूर. साथ ही साथ आयोजन और नियोजन के बारे में भी जानना चाहेंगे. कैसा लगा सीजन 5 का आयोजन और नियोजन? बहुत खूबसूरत है आयोजन. मैं खास करके श्रीकांत और शैलेश का धन्यवाद करता हूँ आयोजन के बारे में. थैंक यू सो मच. समय कम है, मैच शुरू होने जा रहा है. ओवर टू कमेंट्री बॉक्स. धन्यवाद. पहिला चेंडू हवे मध्ये, इथे मात्र काय घडतंय? निश्चितच एक झेल होणं तितकंच गरजेचं होतं. पुन्हा एकदा तमाम क्रिकेट रसिकांचं हार्दिक असं स्वागत. दोन बलाढ्य संघांदरम्यानची लढत आपण पाहतोय. एमसीसी स्पोर्ट्स वडवली या संघाने राजाभाई स्पोर्ट्स वडवली या संघाने टॉस जिंकला होता आणि प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला होता. शेंडोबा स्पोर्ट्स वडवली हा संघ 30 धावांचा पाठलाग करतोय. पहिलं षटक आहे गोलंदाज निलेश याचं. गोपाळ ऑन स्ट्राइक, सूर्यरेख फटका केला जातोय, चेंडू सर ट्रॅव्हल होणार सीमारेषेच्या बाहेर, चौकार. यावेळी मात्र आपण पाहतोय 30 धावसंख्येचा लक्ष्याचा पाठलाग करत असताना रूम बनवला स्ट्रोकसाठी आणि बॅकफुट वरती येऊन एक सूर्यरेख फटका इथे मात्र येतोय. अर्थातच गोपाळाच्या बॅट मधून 5 धावा धावफलकावरती आहेत. जीवन आहे खरी कसोटी मागे वळून पाहू नका. जीवन आहे खरी कसोटी मागे वळून पाहू नका. येईल तारावाया कोणी, वाट कोणाची पाहू नका. हे सारे जग जिंकायचे आहे, हार कधी मानू नका. यावेळी मात्र चेंडू हवेमध्ये, लॉंग ऑफ वाईडीज लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये एक टप्पा घेतल्यानंतर छत्रपती शंभुरायांच्या तलवारी सारखा चेंडूवरती प्रहार, चेंडू सीमारेषा पार, चौकार. प्रभाकरजी वैती साहेबांकडून प्रति षटकारासाठी या सामन्यासाठी 500 रुपयाचं पारितोषिक असणार आहे. यावेळेचा चेंडू आपण उजव्या गेसीच्या बाहेर पुन्हा एकदा पाहिला आणि त्यावरती येणारा हा चौकार धावसंख्या जाऊन पोहोचतीये. गोपाळ्याच्या बॅट मधून येणारा चौकार, 9 धावा धावफलकावरती आहेत. आणि निश्चितच संपूर्ण सगळे सामने होणारे यापुढील संपूर्ण सामने हे 4 षटकांचे राहतील. इथे मात्र निश्चितच आपण पाहतोय जो लयबद्ध गोलंदाजी करत होता निलेश त्याच्यावरती प्रहार चढवले जात आहेत. पहिल्या चेंडूवरती सुटलेला झेल, मिळालेलं जीवदान ही ते मात्र घणाघाती ठरणार आहे. खोलवे टप्प्याचा चेंडू, दिल्लू स्कूप, अनऑर्थोडॉक्स स्टाईल. क्रिकेटचा हा फटका खेळण्याचा प्रयत्न फलंदाजाने केला परंतु बॅटच्या पट्ट्यामध्ये चेंडू काही येताना पाहायला मिळत नाहीये. जीवन आहे खरी कसोटी मागे वळून पाहू नका. येईल तारावाया कोणी, वाट कोणाची पाहू नका. हे सारे जग जिंकायचे आहे, हार कधी मानू नका. यश तुमच्या जवळ आहे, जिंकल्याशिवाय थांबू नका. इथे तुम्हाला विजय जर का संपादन करायचा आहे तर निश्चितच प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल.
यावेळी मात्र पुन्हा एकदा उजव्या यशीच्या बाहेर निघणारा हा चेंडू एक सुंदर गोलंदाजी ज्या पद्धतीने गोलंदाज करतोय आपण आपल्या स्क्रीनवरती पाहू शकतो. उजव्या यशीच्या बाहेर प्लेइंग अवे फॉर द बॉडी, शरीरापासून दूर खेळण्याचा प्रयत्न गोपाळने इथे मात्र केला, त्यामध्ये त्याला आलं अपयश. चेंडू जाऊन पोहोचतोय यष्टी रक्षकाच्या हातामध्ये. 9 धावा धाव फलकावरती शेवटचा चेंडू घेऊन यावेळी मात्र यू मीन्स आय डेफिनेटली हिट फर्निचर डिस्ट्रॉइड. खेळाडू बाद जाऊया डिझेकडे, एक मधुर संगीत ऐकूया आणि लगेचच मैदानामध्ये वळू. पहिले षटक संपुष्टात आलंय, 9 धावा धाव फलकावरती, एक खेळाडू तंबूच्या आसऱ्याला परतलाय. या रणजित स्मृती चषकाच्या या रणसंग्रामध्ये उपस्थित असलेले सन्माननीय अनंता भोईर साहेब यांचं आगमन इथे झालेलं आहे. मी विनंती करीन सन्माननीय शैलेश भोईर यांना की त्यांनी माननीय अनंता भोईर साहेब यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक स्वागत करावं. भांदरपाडा इथून ते खास आज या सामन्यासाठी आलेले आहेत, त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. अठरा चेंडू आणि 21 धाव संख्येची गरज आहे, अर्थातच 7 सरासरी इथे मात्र गाठावी लागणार आहे. आणि निश्चितच आपण पाहिलं तर क्रिकेटच्या पाटलावरती आम्ही प्रयत्नांची पराकाष्ठा करणं तितकंच गरजेचं असतं का म्हणतो तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं तर बूट पॉलिश करणारे अब्राहम लिंकन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होऊ शकतात. कधी ज्यांनी युनिव्हर्सिटीचं शिक्षण देखील घेतलं नाही असा मायक्रोसॉफ्टचा संस्थापक बिल गेट्स होऊ शकतो. ज्यांनी पेट्रोल पंपवरती काम केलं असा धीरूभाई अंबानी रिलायन्स ग्रुपचं एवढं मोठं साम्राज्य ते निर्माण करू शकतात. ज्यांनी निश्चितच आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं रोजगार हमी योजनेवरती काम करणारे RR पाटील महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देखील होऊ शकतात. तर मित्रांनो, तुम्ही हा विजय का संपादित करू देऊ शकणार नाही. धावा तुम्हाला रोखायचे आहेत त्या अवघ्या 30, येणारे 18 चेंडू असतील आणि 21 धाव संख्येची गरज आहे. गोलंदाजी मार्गवरती दुसरं षटक घेऊन राहुल सज्ज होताना पाहायला मिळेल. राहुल इथे मात्र दमखन दाखवायला लागेल. याच्या भातामध्ये अनेक चेंडू आहेत. वेगवान गोलंदाजीसाठी सुप्रसिद्ध असणारा हा राहुल किती धावा रोखतो हे पाहणं गरजेचं असेल. स्ट्राईक एंड वरती आहे तो, मात्र इथे प्रसाद प्रसाद स्ट्राईक एंड वरती आहे. नॉन स्ट्राईक एंड वरती मयूर याला आपण पाहू शकतो. एक सुंदर कामकाज TennisCricket.inच्या माध्यमातून इथे पाहायला मिळतोय. सातत्याने आम्ही म्हणत असतो की क्रिकेटच्या पटलावरती येस मयूर स्ट्राईक एंड वरती पाहायला मिळतोय. आणि गोलंदाजांनी ज्या पद्धतीने राहुल पाल याला आपण मानणं तितकंच गरजेचं आहे. चाणाक्ष नीती त्याने वापरली आणि खऱ्या अर्थानं पाहिलं होतं की शेवटच्या षटकामध्ये शेवटच्या चेंडूवरती कोणती धाव आली आणि तदनंतर त्या खेळाडूला त्याने स्ट्राईक एंड वरती पाठवलंय. राहुल सज्ज होईल राईट मोर द विकेट. इथे मात्र उजव्या यशीच्या बाहेर निघणारा हा चेंडू प्रत्येक निर्धाव चेंडू सामन्यापासून दूर खेचून नेईल. अर्थातच राजाबाई स्पोर्ट्स वडवली या संघाला 30 धावांचा पाठलाग करायचा आहे आणि प्रत्येक निर्धाव चेंडू सामन्यामध्ये शिरकाव करून देईल. अर्थातच गोलंदाज सज्ज होईल. अकूट टप्प्याचा चेंडू आहे, लाऊड अपील, बॅटची आउटसाइड एज आणि तदनंतर घेतलेला यष्टी रक्षकाचा वेध. खेळाडू बाद दुसऱ्या विकेटचा पतंग होत असताना मयूर बॅक टू द पॅवेलियन संघाला बसलेला दुसरा मोठा धक्का. निश्चितच आपण पाहिलं तर 30 धाव संख्या अवघ्या 30 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करायचा होता. राजाबाई स्पोर्ट्स कोळीवाडा या संघाने मात्र प्रथम क्षेत्ररक्षण करत फलंदाजी करत असताना अवघ्या 29 धावा बनवल्या. पॅनलाइज करण्यात आलं होतं आणि 30 धावांचं लक्ष इथे ठेवण्यात आलं होतं. त्या साध्या आणि सोप्या लक्ष्याचा पाठलाग करत असताना कुठे ना कुठेतरी अडचणीमध्ये आहे तो, मात्र यावेळी मात्र आपण पाहतो राजाबाई स्पोर्ट्स हा संघ. आणि निश्चितच विचार केला तर खऱ्या अर्थानं मी निश्चितच आठवण करून देतो ती, मात्र 25 जून 1983 साली भारतीय संघ खेळत होता राक्षसी फलंदाज अर्थातच वेस्ट इंडिज या मुलखाविरुद्ध विश्वचषकामधील अंतिम सामन्याची लढत ती रंगली होती. लॉर्डचे मैदान सजलं होतं आणि त्या मैदानावरती काय घडलं हे जरूर सांगेत. राहुल पुन्हा एकदा सज्ज होतोय. राईट मोर द विकेट.
इथे मात्र उजव्या गोष्टीच्या बाहेर निघणारा हा चेंडू पंच आमच्याकडे वळतात, गोलंदाजाला दंडित करण्यात येत आहे. आंतरराष्ट्रीय क्रिकेट नियम क्रमांक 22 पालन इथून वापरण्यात आलं. लान्स गिब्स या गोलंदाजाची आपण आठवण केली तर लान्स गिब्सने 27,115 आंतरराष्ट्रीय चेंडू टाकले, परंतु एकही चेंडू वाईट अथवा नो टाकला नव्हता. अतिरिक्त स्वरूपामधून एक धाव आली, संघाच्या धावसंख्येमध्ये भर पडतीये. 10 धावा धावफलकावरती लागल्या गेल्यात. गोलंदाज राहुल पाल पुन्हा एकदा सज्ज होताना पाहायला मिळतोय पंचांच्या डाव्या बाजूने. लोअर फुल टोज आहे, डीप बॅकवर्ड कर लेग मध्ये सुरेख फटका केला जातोय. क्षेत्ररक्षक चेंडूवरती येणार, तदवर मात्र घेतली गेलेली ही एकेरी धाव आणि एकेरी धाव संख्येच्या मदतीने 11 धावा धाव फलकावरती लागवल्या जात आहेत. दोन फलंदाज तंबूच्या आसऱ्याला परतले गेलेत. राजाभाई स्पोर्ट्स हा संघ निश्चितच आपण पाहतोय की खऱ्या अर्थानं मयूर आणि गोपाळ तंबूच्या आसऱ्याला परतल्यानंतर संपूर्ण या सामन्याची धुरा प्रसाद आणि भावेशच्या कांद्यावरती येऊन ठेपली आहे. अजूनही पाहिलं तर विजयासाठी 19 धावा तुम्हाला बनवायच्या आहेत. येणारे चेंडू तुमच्याकडे असतील ते मात्र केवळ 15 चेंडूंचा खेळ शेष आहे. 25 जून 1983 सालचा तो किस्सा मी जरूर इथून सांगेन. गोलंदाज पुन्हा एकदा राहुल सज्ज होतोय. इथे मात्र फटका चांगला आहे, चेंडू जरूर हवेमध्ये आहे. क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय, मगर फिल्डर के मस्तक पे दस्तक देती ही गेंद सीमारेखा के बाहर 6 रनों के लिए. सुरेख फटका पाहायला मिळाला. निश्चितच इथे मात्र आपण प्रसादला पाहिलं, जागा बनवली स्ट्रोकसाठी आणि आडव्या बॅटने आपल्या स्क्रीनवरती आपण पाहू शकता डाव्या यष्टीवरती टाकलेला हा चेंडू स्लॉग स्वीक केला. आणि प्रगतजी वैती साहेबांकडून प्रत्येक षटकारासाठी जे 500 रुपयाचं पारितोषिक आहे ते इथे मात्र प्राप्त होत आहे प्रसाद याला. गोलंदाज पुन्हा एकदा राहुल सज्ज होईल राईट मोर द विकेट. पुन्हा एकदा पुल करण्याचा प्रयत्न, इथे मात्र लाईन मिस केली, प्ले अँड अ मिस. यष्टीरक्षकाच्या हातामध्ये चेंडू विसावला जातोय. सुरेख गोलंदाजी तो करतोय. गोलंदाज राहुल या षटकामधील शेवटचा चेंडू घेऊन तो सज्ज होताना पाहायला मिळेल. संघाची धावसंख्या इथे मात्र पाहिली तर 17 धावा धाव फलकावरती आहेत. दोन खेळाडू तंबूच्या आसऱ्याला परतलेत. आने वाली 13 गेंदे और यहां से जीत के लिए 13 रनों की जरूरत. गोलंदाज सज्ज. फुलर लेनचा चेंडू कार्पेटच्या साह्याने घेऊन काढलेला फटका लॉंग ऑन क्षेत्रामधून, वाईडीस लॉंग ऑन क्षेत्रामधून. क्षेत्ररक्षक फार वेगाने चेंडूवरती येतोय. एक जाव इथे मात्र प्राप्त होणार. दोन षटकांचा खेळ मात्र संपुष्टात आला आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर दोन खेळाडू तंबूच्या आसऱ्याला परतल्यानंतर राजाभाई स्पोर्ट्स कोळीवाडा या संघाची धावसंख्या धावफलकावरती आहे 18 धावा धावफलकावरती आहेत. 25 जून 1983 साली निश्चितच काय घडलं होतं, भारतीय संघ राक्षसी खेळाडू अर्थातच राक्षसी फलंदाज वेस्ट इंडिज मुल्काच्या प्रत्येक संघा त्या खेळाडूं विरुद्ध खेळत होता आणि निश्चितच 183 धावा भारतीय संघाने बनवल्या होत्या. त्या 183 धावांचा पाठलाग करण्यासाठी ज्यावेळी मात्र वेस्ट इंडिज संघ मैदानामध्ये दाखल झाला, समालोचकानेही म्हटलं होतं की हा सामना लिलया इथे मात्र व्हीव्हीएल रिचर्डसन आर्मी सक्षमरित्या पार करेल. परंतु काय घडलं क्रिकेटच्या पाटलावरती आपण पाहिलं तर 140 धाव संख्येवरती 52 षटकामध्ये गुंडाळलं होतं कपिल देव निकंच यांच्या आर्मीने आणि निश्चितच व्हीव्हीएल रिचर्डचा तो झेल कपिल देव रामलाल निकंच यांनी पकडला होता आणि निश्चितच तिथून मात्र भारतीय संघाने एक मोठा इतिहास क्रिकेटच्या पाटलावरती लिहिला होता. आणि निश्चितच मैदानामध्ये जर का या 12 चेंडूमध्ये 12 धावा तुम्हाला रोखायचे आहेत तर ज्या पद्धतीने पहिल्या चेंडूवरती झेल सुटला होता अशा पद्धतीचे झेल तुम्हाला पकडावे लागतील. प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागेल. क्रिकेटच्या पटलावरती कित्येक वेळा आम्ही असे विक्रम पाहिलेत. 14 नोव्हेंबर 1993 साली सचिन रमेश तेंडुलकरने जो मात्र आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये इतिहास लिहिला, अगेन्स्ट साऊथ आफ्रिका संघाविरुद्ध 6 चेंडू 6 धावा त्याने खर्च केल्या नव्हत्या. इथे तुम्हाला तशीच कामगिरी करावी लागेल. छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात की कोणत्याही संकटाशिवाय मिळणारं यश हे विजय ठरतं, परंतु अनेक संकटांवरती मात करत मिळवलेला विजय हा निश्चित आणि नियमित इतिहास घडवत असतो. इथे 12 चेंडू आणि 12 धावा रोखल्या जाणार का? चेंडू घेऊन येणार गोलंदाजीसाठी सज्ज होईल विवेक याच्या हातामध्ये चेंडू सोपवण्यात येतोय. मॅन इन येल्लो आपण पाहतोय. खऱ्या अर्थानं विचार केला तर ऑस्ट्रेलिया संघाला या येत्या 15 जानेवारीमध्ये निश्चितच आपण पाहतोय की एक मोठा इतिहास एक मोठं कालखंड राहिलं आणि जी मात्र पहिली जर्सी भारतीय संघाविरुद्ध परिधान करून एक दिवसीय क्रिकेटमध्ये ते खेळताना पाहायला मिळतील, जी पहिली जर्सी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये परिधान करून ऑस्ट्रेलिया संघ खेळला होता. तर मैदानामध्ये आपण पाहतोय काऊ कॉर्नर क्षेत्रामध्ये असणारा स्वतः कर्णधार त्याच्या निलेश राऊत याच्या शीर्षावरती आपण पाहिली तर ऑरेंज कलरची कॅप त्याला मात्र इथे रणजित स्मृती चषकाच्या दरम्यान कर्णधाराच्या शीर्षावरती आपण पाहतोय. तर मैदानामध्ये वळूया जिथे तिसरे षटक घेऊन गोलंदाज सज्ज होणार अर्थातच विवेक. येणारे 12 चेंडू आणि विजयासाठी 12 धावसंख्येची गरज.
पहिला चेंडू उजव्या गेसीच्या बाहेर होता, डीप एक्सा कव्हर रिजन मध्ये कार्पेट च्या साह्याने चेंडू ट्रॅव्हल होतोय, धन धन करत सी मारेशा बाहेर चौकार, सुरेख फटका पाहायला मिळतोय. सामना इथे लवकरात लवकर संपवण्याच्या उद्देशाने माणसाने प्रसाद मैदानाच्या आतमध्ये खेळतोय. चांगलं माणस त्याने इथे दर्शवलंय, जागा बनवतोय शोकसाठी आणि ज्या पद्धतीने तो क्रीजच्या गहिराईचा वापर इथे करतोय, सुंदर फटकेबाजी त्याच्या माध्यमातून पाहायला मिळते. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते, लगावल्या जातात 22 धावा, धाव फलकावरती आहेत. अजूनही 8 धावसंख्येची गरज आहे. येणारे 11 चेंडूंचा खेळ इथून शेष असेल. गोलंदाज सज्ज. विवेकाचा हा चेंडू ऑन साइडला लॉंग लेग क्षेत्रामध्ये चेंडू सर ट्रॅव्हल होतोय. छत्रपती शिवरायांच्या तलवारी सारखा चेंडूवरती प्रहार, चेंडू सी मारेशा पार, षटकार. सामना इथे उद्ध्वस्त केलाय. मी म्हणेन की प्रसाद याच्या या षटकाराने आणि जी काही स्वप्न इथे मात्र पाहिली होती शेंडोबा स्पोर्ट्स वडवली या संघाने, ती मात्र तहेस महेस केली जात आहेत. प्रभाकरजी वैती साहेबांच्या माध्यमातून जे काही 500 रुपयाचं पारितोषिक लगावण्यात आलं होतं, आता मात्र ते जाऊन पोहोचते प्रसाद याच्या नावावरती 1000 रुपये. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होईल. विवेकाचा हा चेंडू इन साइड आउट, एक शाकावर रिजन मध्ये चुकी होते. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षकाकडून चेंडू सीमारेषा ओलांडतोय. पंचांच्या इशाऱ्याची आम्ही वाट पाहतोय. सामना इथे मात्र विजेता संघ ठरतोय. राजाबाई स्पोर्ट्स कोळीवाडा हा संघ चेंडू सी मारेशा ओलांडतोय चौकारासाठी. एक मोठा विजय इथे पाहायला मिळतोय आणि मी म्हणेन की एक लिलया या धावसंख्येचा पाठलाग करण्यात आला आणि अवघ्या 15 चेंडूमध्ये 30 धावांचा सहजरित्या पाठलाग इथे पाहायला मिळाला. विजेता संघ ठरला राजाबाई स्पोर्ट्स कोळीवाडा हा संघ आणि या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच आम्ही जाहीर करतोय. तर या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच आम्ही इथे मात्र जाहीर करतोय, ज्याच्या बॅट मधून फटकेबाजी करत असताना 21 धावा आल्या आणि गोलंदाजी करत असताना 6 चेंडू मध्ये 21 धावा त्याच्या बॅट मधून आल्या आणि गोलंदाजी करत असताना अवघ्या 7 धावा खर्च करत असताना एक गोलंदाजाला बाद करणारा प्रसाद तांडेल ठरतोय या सामन्याचा मॅन ऑफ द मॅचचा हकदार. हा सामना इथे संपतोय. मी मात्र काही विश्रांती घेईन आणि मायक्रोफोन वरती पुन्हा एकदा आमंत्रित करेन संदीपजी मोरे आणि हेमंत.